नाही तू आहे काँग्रेसाचो लिडर एक मिनिट हो काँग्रेसाचो लिडराचो ऑपोजिशन ह्या लोकांनी चड आणि चड कन्वर्जन आपल्या टायमान केल्ले आसा 9.5 कोटी स्क्वेअर मीटर आणि हे अधिकारा टाउन प्लॅनिंगाचेर विचारपाक हांगा दिव तुका स्टेटमेंट की काँग्रेस पार्टी डिस्ट्रॉयड द स्टेट ऑफ गोवा बाय कन्वर्टिंग द लार्जेस्ट लँड अरे बापरे मुख्यमंत्री असलो त्यांचे गोष्ट काय बापयचे मुख्यमंत्री तो सगळ्यांपेक्षा चड एफिशियंट मुख्यमंत्री तो आशिल्लो एंड देन आम्ही कोणी हाऊसान जर बसल्या त्या लेवलाचेर पावचे ना कोण आलो एफिशियंट एफिशियंट आलो आता काँग्रेस डिपेंड करता काँग्रेस काही करता काँग्रेस अरे तुम्ही काँग्रेस आशिल्लो तुम्ही बीजेपीचे सरकार आशिल्लो ओरिजिनल काय म्हणता सगळं डुप्लिकेट अरे ते खुर्ची सोडून हांगा गरज असले आमचे सगळ्यांचे सर पयली सद्या जो एक मिनिट जो बाब जो तो उलयता काँग्रेसीचेर पयले सुवातेर 10,000 थिंग आहे जो काँग्रेसी केलो तेकाय एक्झाम्पल जो युअर पॉइंटिंग फिंगर दिगंबर कामत अरे दिगंबर कामाचे नाव घेऊ नका दिगंबर कामाचे नाव घेऊ नका कोण गेले एका बी तुवें लिडर मानूंक जाय तो आमचो तेन्ना लिडर आशिल्लो विसरलो अशें मागीर कशें तूं आयला कसो वयल्यान येवंक ना तुज्या फाटल्या इतिहास काडून पळय कित्याक ते इलेक्शनान आयलो कसो हे इलेक्शनान येवपाचे पयलीं तो इतिहास काडपाक पळय इतिहास दवरलाय ना दाखोवपाक अरे इतिहासान उरना जे आज गोंय चल्ला अरे आमी स्पेसिफिक कितें म्हाका काय कळना तू कितें विचारूंक सोदता ते आणि ऑपोजिशन विचारता की बाबा काँग्रेस पार्टी आणि हेच वचून ते स्टेजीर बसता आणि गोंया राखूंक जाय म्हणून अरे गोंयची वाट लायली शॉर्ट पॅन्टाचे वाट लायले हे काँग्रेस पार्टीन वाट आणि तू त्या काँग्रेस पार्टीचो लिडर 3 आमदार उरल्या बाकी आयले ह्या सायडीक तुझे काँग्रेस पार्टीचे फुडले फावट इलेक्शनात तू एकटो कलेक्टर बाकी सगळे वयता करा सर हेज मुखार माझो फ्रेंड एक मिनिट हेज मुखार स्पीकर सर एंटन येतलो त्या एंटनाक आमी सांबाळटा तू एकटो सांबाळून घे की तू जे डिफेंड करता अरे एक नाव सांगता ते तू जे डिफेंड करता ते पार्टी 9 कोटी स्क्वेअर मीटर केल्ले आणि तुम्ही टार्गेट करता डिपार्टमेंटाक जेन्ना तुम्ही गोयचे वाट लायला काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पार्टी तुला जस्टिसान सांगले तुम्ही कॉन्स्टिट्यूशन हेडाक डिक्लेअर करता म्हणून आणि तुमचीच पूछ मारली क्या म्हणून वचा त्या फर्स्ट वर वचा अरे आवाज इतले व्हडले करपाक आमकां बी कळटा 33 लोक बसले हांगा पॉइंट ऑफ ऑर्डर काय विजय बी काय ना तुझे आमचोच आमचोच तो माझो बरो मित्र तो आमचोच अरे विजय सरदेसाय आमचोच माझो फ्रेंड तो तुम्ही माझो फ्रेंड ऐक रे व्हॉट इज दिस हॅपनिंग ए एलओपी अरे आर यू सिट डाउन